तुमच्यापैकी बरेच जण असे असतील ज्यांच्यापुढे नुसतं चॅटचं नाव जरी काढलं ना, तरी तोंडाला पाणी सुटत असेल. मी सुद्धा तुमच्यापैकी एक आहे. मला चॅट खूप खूप जास्त आवडते. त्यामुळे चॅटचे बरेचसे वेगवेगळे प्रकार मी नेहमी बनवत असते. आज मी तुम्हाला चॅटचा एक अगदी वेगळा आणि नवीन प्रकार दाखवणार आहे. तुमच्यापैकी 90% जणांनी अशी चॅट याआधी कधीच चाखली नसेल. नक्की ट्राय करून बघा. अतिशय चविष्ट लागते. चॅटमध्ये काहीतरी इनोव्हेटिव्ह, नाविन्यपूर्ण तुम्हाला काहीतरी खाऊन बघायचं असेल, तर ही नक्की, नक्की ट्राय करून बघा. तर ही चाट बनवण्यासाठी आपल्याला पालक लागणार आहे. पालकच्या फक्त पत्त्या घ्यायच्या आहेत, देठ घ्यायचे नाही. पालक स्वच्छ धुवून घ्यायचे. जवळपास मी 1 मुठ्ठी एवढी पालक घेतलेली आहे. आता ही पालक आपल्याला अगदी बारीक अशी चिरून घ्यायची आहे, कारण ही आपल्याला मिश्रणामध्ये घालायची आहे. त्यामुळे शक्य तेवढी बारीक चिरण्याचा प्रयत्न करायचा. चिरून घेतल्यानंतर एखाद्या खोलगट भांड्यामध्ये घालायची आहे, कारण यामध्येच आपण सर्व मिश्रण तयार करणार आहोत. पातेलं थोडं मोठ्या आकाराचं घ्यायचं. तर इथे आपण या चाटसाठी ना एक झणझणीत रस्सा बनवणार आहोत. त्याची तयारी करूया. त्यासाठी लसूण पाकळ्या घेतलेल्या आहे, आलं आणि कोथिंबीर याचं वाटण तयार करून घ्यायचं आहे. वाटण इथे तयार झालेलं आहे. वाटण काढून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला कांदा घालायचा आहे. तर इथे मी 2 मध्यम आकाराचे कांदे चिरून घेतलेले होते. थोडी जाडसर चिरायची, यामध्ये पाणी घालायचं आणि याची पेस्ट तयार करून घ्यायची. कांद्याची पेस्ट तयार झालेली आहे. ही सुद्धा आपण वेगळी काढून घेऊया. आणि याच भांड्यामध्ये आता आपल्याला टोमॅटो वाटून घ्यायचे आहे. तर इथे टोमॅटो सुद्धा 2 ते 3 मध्यम आकाराचे तुम्ही घेऊ शकता. जास्त आंबट नसतील तर टोमॅटो वाढवले तरीही चालतील. इथे मी 2 मध्यम आकाराचे घेतलेले आहे. म्हणजे जेवढे कांदे घेतलेले होते तेवढेच टोमॅटो घेतलेले आहे. आता इथे आपल्याला लागणार आहे रात्रभर पाण्यामध्ये भिजत घातलेली बिना सालीची चवळीची डाळ. आमच्या भागामध्ये याला बरबटीची डाळ म्हटलं जातं आणि इंग्लिशमध्ये याला म्हटलं जातं लोबिया सीड्स. तर याची बिना सालीची डाळ सुद्धा इझिली मार्केटला मिळून जाते. जर तुम्हाला मिळत नसेल तर तुम्ही जी चवळी मिळते ना अख्खी तीही वापरू शकता किंवा तुम्ही सालीसकटची मुगाची डाळ रात्रभर पाण्यामध्ये भिजत घालून वापरली तरीही चालेल. यातलं पाणी निथळून घ्यायचं आणि ही डाळ आपल्याला मिक्सरमध्ये घालायची आहे. यामध्ये पाणी घालायचं नाही. वाटत असताना पाण्याचा वापर करायचा नाही. आता यामध्ये थोडी कोथिंबीर घालायची, थोडं जिरे घालायचं आहे आणि मिक्सरला वाटत असताना जाडसर वाटायचं आहे. डाळीचे सर्व कण बारीक वाटल्या जायला नको अशा पद्धतीने वाटायचे आहे. थोडे डाळीचे कण सुद्धा राहायला हवे. फक्त 1 ते 2 वेळा मिक्सरला फिरवायचं आहे आणि जाडसर ठेवूनच हे वाटायचं आहे. आता इथे मी भांडं बदलवून घेतलेलं आहे, कारण मिश्रण थोडं जास्त झालेलं होतं. यामध्ये मी रात्रभर भिजत घातलेली बिना सालीची उडदाची डाळ घालते आहे. तुम्ही बिना सालीची अख्खी उडीद घातले तरीही चालेल. तर हे आपल्याला न वाटता घालायचे आहे. यामध्ये आपण बेसन पीठ घालणार आहोत. तर बेसन पीठ इथे सुरुवातीला मी 2 चमचे घातलेलं आहे. यानंतर जे वाटण आपण तयार केलेलं होतं लसण, आलं आणि कोथिंबीरचं ते घातलेलं आहे. कढीपत्ता घालायचा आहे. सोप घालायची आहे. सोप नक्की घाला, छान चव येते. यानंतर मी कांदा घेतलेला आहे, तर कांदे मी 2 घेतलेले आहे. जे मी असे हलकेसे जाडसर चिरून घेतलेले आहे. खूप पातळ-पातळ चिरले नाही तरी चालतील. हा कांदा घालायचा आहे. काही कोरडे मसाले घालूया. तर लाल तिखट घालते आहे. बारीक चिरलेली हिरवी मिरची घालायची. सोबतच ओवा या पद्धतीने हातावर चोळून घालायचा. धनेपूड घालायचं आहे. थोडी कसुरी मेथी घातलेली आहे. मूठभर कोथिंबीर घालायची आणि सर्व नीट एकत्रित चोळून एकजीव करून घ्यायचं. तुम्हाला जर इथे बाइंडिंग कमी वाटत असेल तर परत यामध्ये बेसन पीठ घालायचं आहे. परत मी 2 चमचे बेसन पीठ घातलेलं आहे. यामध्ये मी भिजवत असताना पाण्याचा अजिबात वापर केलेला नाही. डाळ ही ओलसर होती, त्यामुळे त्या डाळीचंच पाणी सुटायला लागतं आणि जी पालक घातलेली होती त्यामध्ये सुद्धा पाणी असतं. त्यामुळे हे आपोआपच ओलसर होतं. यामध्ये पाणी घालण्याची गरज पडत नाही. चवीनुसार मीठ घालायचं आणि झाकून बाजूला ठेवूया. तेव्हापर्यंत रस्सा बनवण्याची तयारी करूया. तर इथे मी मटकी घेतलेली होती. रात्रभर पाण्यामध्ये भिजत घालून याला कुकरमध्ये शिजवून घेतलेलं होतं आणि सोबतच काळा चना घेतलेला होता. हा सुद्धा अगदी थोडा-थोडाच घ्यायचा आहे. मी कुकरला शिजवून घेतलेला होता. तर इथे मी 2 चमचे चना घेतलेला आहे. मिक्सरमध्ये घालायचा, थोडं पाणीही घालायचं आणि मटकी सुद्धा 2 चमचे घालायची आहे. आता हे आपण मिक्सरला फिरवून याची एक पेस्ट तयार करून घेऊया. तर इथे पेस्ट तयार झालेली आहे. चाटसाठी आपण गोड दही बनवतो आहे. त्यासाठी मी दही घेतलेलं आहे. मध्यम आंबट असलेलं घ्यायचं. यामध्ये 2 चमचे पिठी साखर आणि यासोबतच मी काळं मीठ घातलेलं आहे. व्यवस्थित फेटून घ्यायचं. तर इथे गोड दही तयार झालेलं आहे. दही छान क्रीमी असेल ना तर चव छान येईल. हे बाजूला ठेवूया.
आता आपल्याला चटणी बनवायची आहे. जी हिरवी चटणी चाटमध्ये वापरल्या जाते ती बनवते आहे. यासाठी मी डाळवा घेतलेला आहे, हिरव्या मिरच्या, पुदिना घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे. यासोबतच काळं मीठ घालायचं आणि मिक्सरला फिरवून घेऊया. तर सुरुवातीला मी कोरडंच फिरवून घेतलेलं आहे. यामध्ये सुरुवातीला पाणी घालायचं नाही. कारण पाणी जर सुरुवातीला घातलं तर जो डाळवा असतो ना तो लवकर वाटला जात नाही. तुम्ही फुटाणासुद्धा वापरू शकता. यामध्ये पाणी घालायचं आणि फिरवून घ्यायचं. तर चाटमध्ये आपण दह्याचा वापर करतो आहे, त्यामुळे या चटणीमध्ये मी लिंबाचा रस घातलेला नाही आहे. आता रस्सा बनवूया. त्यासाठी एक खोलगट पातेलं घ्यायचं. यामध्ये 2 ते 3 पळी तेल घालायचं आहे. तेल इथे थोडं जास्त घालावं लागणार आहे. कारण आपण जी तर्री वर येणार आहे, जो कट वर येणार आहे, तो आपण वेगळा काढणार आहोत. तो कट यावा म्हणून इथे आपल्याला जास्त तेल घालायचं आहे. तर तेल गरम झालं की जिरे घालायचं आणि कांद्याची जी पेस्ट केली होती ती सुरुवातीला लालसर होईपर्यंत परतायची आहे आणि नंतर टोमॅटोची पेस्ट घालायची. दोन्हीही पेस्ट आपल्याला जेव्हापर्यंत यातलं संपूर्ण पाणी निघून जात नाही, तेव्हापर्यंत व्यवस्थित परतायची आहे. यामध्ये आता दोन्ही प्रकारचे मीठ घातलेले आहे, म्हणजे साधं मीठ आणि काळं मीठ. मीठ घातल्यामुळे कांदा आणि टोमॅटो लवकर लालसर होतो, लवकर शिजला जातो. तर इथे तुम्ही टेक्स्चर बघू शकत असाल, तेल सेपरेट झालेलं आहे आणि जो चोथा आहे तो वेगळा झालेला आहे. म्हणजे फुटलेलं दूध असतं ना, तसं टेक्स्चर यायला हवं. तेव्हापर्यंत कांदा आणि टोमॅटो शिजवायचा आणि नंतर लसूण आल्याची जी पेस्ट आपण तयार केलेली होती ती परतून घ्यायची. गॅस अगदी मंद आचेवर ठेवायचा आणि कोरडे मसाले घालायचे. तिखट, हळद घातलेली आहे आणि मॅगी मसाला घालायचा. नक्की घालायचा, छान चव येते. मसाले अगदी मंद आचेवर ठेवूनच परतायचे आहे. सोबत थोडं पाणी घालूया म्हणजे मसाले जळणार नाही आणि शिजतील सुद्धा व्यवस्थित. तर पाणी घातल्यानंतर 2 ते 3 मिनिट असं चालवून घ्यायचं आणि नंतर यामध्ये आपण जास्तीचं पाणी घालणार आहोत. तर इथे पाणी जे आपल्याला घालायचं आहे ते छान उकळलेलं, कडकडीत गरम असलेलंच पाणी घालायचं आहे. त्यामुळे याला कट खूप छान येणार आहे. म्हणजे ज्याला तर्री म्हटलं जातं ना, ते खूप छान वर येते. तर इथे सुरुवातीला मी 2 ते 3 ग्लासच पाणी घातलेलं आहे. परत आपल्याला यामध्ये पाणी घालण्याची गरज पडणार आहे. ते कधी घालायचं ते मी पुढे तुम्हाला सांगणारच आहे. जो चना आपण शिजवून घेतलेला होता, तो आपण पाण्यासहितच घातलेला आहे. यामध्ये मी ताजा मटारसुद्धा घातलेला आहे. खूप मस्त चव येते ताज्या मटारमुळे या रस्स्याला. आता हा रस्सा आपल्याला जवळपास 15 मिनिटांसाठी तरी मंद आचेवर शिजवून घ्यायचा आहे. तर इथे कडेने मी झाकण ठेवलेलं आहे. बघू शकता तवंग मस्त वर यायला लागलेला आहे. आता हे रस्स्याचं पातेलं मी दुसऱ्या शेगडीवर ठेवते. तोवर आपण पुढची तयारी करूया. तर त्यासाठी कढईमध्ये तेल गरम करून घ्यायचं आणि जे मिश्रण आपण तयार करून घेतलेलं होतं ते व्यवस्थित मुरल्या गेलेलं आहे. तर रस्सा बनवण्याच्या आधीच हे मिश्रण तयार करून ठेवायचं म्हणजे छान मुरलं जातं. आता हे मिश्रण परत एकदा आपण व्यवस्थित चोळून एकजीव करून घेऊ. मीठ जर कमी वाटत असेल तर थोडं ॲडजस्ट करून घ्यायचं आणि वडे बनवत असताना जाडच वडे बनवायचे आहे. खूप पातळ वडे बनवायचे नाही. कारण याला आपल्याला डबल फ्राय करायचं आहे. तर वडे असे जाड बनवूनच तेलामध्ये तळायचे आहे. मध्यम आचेवर तळायचे आणि खूप लालसर होऊ द्यायचे नाही. फक्त 1 ते 2 मिनिटासाठी याला तळायचं आहे. हे वडे जेव्हा आपण अशा पद्धतीने तळून घेतो, तेव्हा हे अर्धे कच्चे राहतात. फक्त वरील बाजूने हलकेसे फ्राय केले जातात. वडे गार झाल्यानंतर याला चापट करावं लागतं आणि चापट केल्यानंतर परत याला फ्राय केल्या जातात. तर डबल फ्राय करून हे वडे बनवल्या जातात. त्यामुळे हे वडे खूप जास्त कुरकुरीत बनतात आणि चविष्टही बनतात. तुम्हाला डबल फ्राय करायचं नसेल तर सुरुवातीलाच तुम्ही पातळ असे चापट करायचे आणि तळून घ्यायचे. आता इथे रश्श्याचा वर बघू शकता तवंग मस्त आलेला आहे. हा पण एका वाटीमध्ये वेगळा काढून घेऊया. विदर्भामध्ये बऱ्याचशा हॉटेलमध्ये हा वडा पालक वडा या नावाने ओळखला जातो. खूप प्रसिद्ध डिश आहे आणि चवीला खूप मस्त लागतो. तर आता जी मोठ आपण शिजवून घेतलेली होती ना, ती यामध्ये घालायची आहे आणि जी पेस्ट आपण तयार करून घेतलेली होती, ती 1 ते 2 चमचे घालायची आहे. तर ही पेस्ट जर तुम्ही जास्त घालाल, तर रस्सा जो आहे तो जास्त वाढेल. म्हणजे दाटसर होईल तर पाणी जास्त घालावं लागेल. त्यामुळे याची क्वांटिटी जास्त वाढू शकते. त्यामुळे रस्सा तुम्हाला जास्त जणांसाठी बनवायचा असेल, तर पेस्ट तुम्ही जास्त घातली तरी चालेल. आता इकडे मी वडेसुद्धा तळून घेते आहे. जे उरलेलं मिश्रण होतं त्याचेसुद्धा वडे तळून घेतलेले आहे आणि रस्सा इथे बघू शकता तयार झालेला आहे. वड्यांची जी शेवटची बॅच होती, ती सुद्धा मी तळून घेतलेली आहे. तळून झाल्यानंतर वडे आपल्याला गार करायचे आहे. हलकेसे गरम असतील तरी चालतील, म्हणजे चापट करत असताना चटका लागायला नको. एवढे जेव्हा गरम असतील, तेव्हा चापट करून घ्यायचे. तर यासाठी मी एका ताटामध्ये पसरवून ठेवते आहे आणि गार झाल्यानंतर आपण ही वडे चापट करून घेऊया.
वडे गार झालेले आहे, तर अशा पद्धतीने चापट करायचे. बघू शकता. तर आतमध्ये जो कच्चा भाग असतो ना, तो बाहेर यायला लागतो आणि हा वडा पातळ झाल्यामुळे जेव्हा आपण तेलामध्ये तळतो ना, तर मस्त कुरकुरीत होऊन जातो आणि आतपर्यंत शिजल्यासुद्धा जातो. तर जसं मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं, तुम्हाला डबल फ्राय करायचं नसेल, तर सुरुवातीलाच असे चापटच थापून घ्यायचे आणि तळून घ्यायचे. बघा, या पद्धतीने हे सर्व वडे मी चापट करून घेतलेले आहेत. चला आता हे वडे तळून घेऊया. त्यासाठी तेल जे आहे छान कडकडीत गरम करायचं आहे आणि गरम तेलामध्ये हे वडे आपल्याला लालसर होईपर्यंत फ्राय करायचे आहे. आता हे वडे आपण डबल फ्राय करतो आहे, त्यामुळे मंद आचेवर फ्राय करण्याची गरज नाही. हाय फ्लेमवर फ्राय करायचे आहे आणि मस्त कुरकुरीत लालसर तांबूस रंग येईपर्यंत तळून घ्यायचे. पालक वडा हा प्रकार विदर्भामध्ये एक नाश्त्याचा प्रकार म्हणून ओळखला जातो. प्रत्येक नाश्ता सेंटरला विदर्भामध्ये तुम्हाला हा पालक वडा दिसणार म्हणजे दिसणार. सर्वांचा खूप आवडता असतो आणि याची खूप डिमांडसुद्धा प्रत्येक हॉटेलमध्येच असते. तर हा रस्स्याबरोबर वेगळाही सर्व्ह केला जातो, म्हणजे रस्सा वेगळा, त्यासोबत गोड दही वेगळं सर्व्ह केलं जातं आणि हा पालक वडा वेगळा सर्व्ह केला जातो. तुम्हाला तसं खायला आवडत असेल तर तसंही तुम्ही सर्व्ह करू शकता किंवा चाटचा प्रकार म्हणून तुम्ही सर्व्ह करू शकता. बरेच जण हा पालक वडा बनवून खातात. तर बनवून खाणे म्हणजे काय? तर याची चाट बनवल्या जाते आणि तशा पद्धतीने सर्व्ह केला जातो. तर बनवत असताना काय करायचं? हा जो रस्सा आपण तयार केलेला आहे, हा रस्सा घालायचा. मी थोडा कटसुद्धा घातलेला होता. जो तवंग आहे तो सुद्धा घालायचा आणि आता यामध्ये वडा घालायचा आहे. तर रस्सा हा सर्व्ह करण्याच्या आधी छान गरम करून घ्यायचा आणि वडासुद्धा गरम-गरमच सर्व्ह करायचा आहे. छान कुरकुरीत लागतो. वरून गोड दही घालायचं. दही छान क्रीमी असेल ना, तर खूप मस्त लागतं चवीला. दही घातल्यानंतर चटणी घालायची आहे. यासोबत तळलेल्या मिरच्यासुद्धा सर्व्ह केल्या जातात आणि चिंच गुळाची चटणी घातलेली आहे. वरून पातीचा जो कांदा असतो, तो बारीक चिरून घातलेला आहे आणि जो सुकलेला कांदा असतो, तो सुद्धा बारीक चिरून घालायचा आणि त्यानंतर घालायची आहे शेव. तर बघा, हा चाटचा नवीन प्रकार इथे तयार झालेला आहे. अतिशय चविष्ट लागतो हा प्रकार. नक्की ट्राय करून बघाल. चाट म्हटलं की त्यामध्ये बरेचसे वेगवेगळे प्रकार येतात. तर हा नवीन चाटचा प्रकारसुद्धा तुम्ही एकदा चाखून बघाल ना, तर वारंवार घरी बनवाल. नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला रेसिपी कशी वाटली मला कमेंट करायला विसरू नका. जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पुढेही बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ही रेसिपी जर हिंदीमध्ये बघायची असेल तर घरोघरी अन्नपूर्णा हिंदी या चॅनललाही सबस्क्राईब नक्की करा. लवकरच भेट होईल. तोपर्यंत हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी तुमचे मनःपूर्वक आभार.